या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत गोकुळ, गोकुळ दूध आणि दुग्ध उत्पादने। नेत्राला 7व्या मुलीची 7वी मुलगी असं का म्हटलं जातं आणि या नावामागचं रहस्य काय आहे हे येत्या रविवारी 12 फेब्रुवारीला दुपारी 1 आणि रात्री 8 वाजता महा एपिसोडमध्ये प्रेक्षकांना कळणार आहे। 7व्या मुलीची 7वी मुलगी या मालिकेत आतापर्यंत आपण पाहिलं की ममताच्या मृत्यूला कोण जबाबदार आहे, त्रिनयना देवीच्या मंदिरातील रहस्य असलेला ग्रंथ कोणी चोरला आणि राज्याध्यक्ष कुटुंबातील जीवघेण्या कारस्थानांमध्ये कुणाचा हात आहे। नेत्राची आई ही 7वी मुलगी आणि नेत्रा तिची 7वी मुलगी हा या मालिकेमागच्या नावामागचा एक अर्थ प्रेक्षकांना माहिती आहे, परंतु या नावामागचं रहस्य उलगडणार आहे। बॉलिवूडचा खिलाडी अक्षय कुमारच्या आगामी चित्रपटाची प्रेक्षक आतुरतेने वाट पाहत आहेत। त्याचा सेल्फी हा चित्रपट लवकरच प्रेक्षकांच्या भेटीस येणार आहे। या चित्रपटामधील कुडियेनी तेरी या गाण्याचा टीजर नुकताच प्रदर्शित झाला। या टीजरनं अनेकांचं लक्ष वेधलंय। कुडियेनी तेरी या गाण्याचा 17 सेकंदाचा टीजर सध्या सोशल मीडियावर व्हायरल होतोय। आपला महाराष्ट्र संतांची भूमी म्हणून ओळखला जातो। या महाराष्ट्रात अनेक थोर संतांपैकी एक संत म्हणजे समर्थ रामदास स्वामी। समर्थ रामदास स्वामी यांचा चरित्रपट रघुवीर हा लवकरच मोठ्या पडद्यावर प्रदर्शित होणार आहे। दिग्दर्शक निलेश कुंजीर यांनी रामदास स्वामींचं जीवनचरित्र चित्रपट रूपात जगासमोर आणण्याचं शिवधनुष्य उचललंय। मालिकांपासून ते चित्रपटांपर्यंत नेहमीच वेगवेगळ्या प्रकारच्या भूमिका साकारणारे अभिनेते विक्रम गायकवाड हे रघुवीर या चित्रपटामध्ये समर्थ रामदास स्वामींची भूमिका साकारणार आहेत। बॉलिवूड अभिनेत्री कियारा आडवाणी आणि अभिनेता सिद्धार्थ मल्होत्राच्या लग्नानंतर लवकरच आणखीन एक बॉलिवूडमधील कपल लग्न बंधनात अडकणार अशी चर्चा रंगू लागली। बॉलिवूड अभिनेत्री कृती सेनॉन आणि बाहुबली फेम प्रभास यांच्या साखरपुड्याची चर्चांना उधाण आलंय। या वृत्ताला मध्यंतरी प्रभासच्या टीमनं केवळ अफवा असल्याची माहिती दिली होती। त्यानंतर आता कृतीनं स्वतः याबाबतची माहिती देत या चर्चांना पूर्णविराम दिलाय। प्रत्येक लव्ह स्टोरीत काही ना काही वेगळेपण असल्यामुळे अनेक लेखक दिग्दर्शकांना सिल्वर स्क्रीनवर प्रेमकथा सादर करण्याचा मोह धरतात। सर्जा या आगामी मराठी चित्रपटातही चाहत्यांना म्युझिकल लव्ह स्टोरी पाहायला मिळणार आहे। ग्रामीण बाजाच्या या चित्रपटात चाहत्यांना प्रेमातील आजवर कधीही लाईमलाईटमध्ये न पाहिलेले पैलू पाहायला मिळणार आहे। नुकतंच या चित्रपटाचं पहिलं पोस्टर सोशल मीडियाद्वारे लॉन्च करण्यात आलं। कोणताही ओळखीचा चेहरा नसूनही रिलीज करण्यात आलेलं सर्जाचं पोस्टर चाहत्यांची वाहवा मिळवत आहे। पठाण चित्रपटाला चांगला प्रतिसाद मिळाला त्याबद्दल शाहरुख खाननं त्याच्या चाहत्यांचे आभार मानले। त्यानं ट्विटरवर एक खास फोटो शेअर करून चाहत्यांचे आभार मानले। शाहरुखचा कमबॅक हा ब्लॉकबस्टर झालाय। शाहरुखच्या पठाण चित्रपटानं बॉक्स ऑफिसवरील अनेक रेकॉर्ड तोडलेत। पठाण या चित्रपटानं भारताबरोबरच परदेशातील बॉक्स ऑफिसवर देखील कोट्यवधींची कमाई केली आहे। शाहरुखनं ट्विटरवर त्याचा एक सेल्फी शेअर केलाय। या सेल्फीमध्ये शाहरुखच्या मागे सूर्यकिरण दिसतात। शाहरुख खाननं ट्विटमध्ये लिहिलंय, सूर्य एकटाय, तो जळतोय, तो अंधारातून पुन्हा प्रकाशात येतो। पठाणवर एवढं प्रेम आणि चांगला प्रतिसाद दिल्याबद्दल धन्यवाद। हे पोस्ट सध्या व्हायरल होते। आपल्या प्रत्येकाच्याच आयुष्यात चांगले वाईट प्रसंग येत असतात। या प्रसंगाचा खंबीरपणे सामना करत आयुष्याकडे नव्या दृष्टीने पाहायला हवं हा मोलाचा संदेश देणाऱ्या अनन्या सिनेमाचा वर्ल्ड टेलिव्हिजन प्रीमियर येत्या 12 फेब्रुवारीला दुपारी 1 वाजता प्रहार पिक्चरवर पाहायला मिळणार आहे। अनन्याचं हस्तखेळतं आयुष्य अपघातानं पुरतं बदलून जातं। तिला तिचे हात गमवावे लागतात। आपल्या शरीराचा महत्त्वाचा अवयव गमावल्यानंतरही खचून न जाता या परिस्थितीशी अनन्या कसा संघर्ष करते याची प्रेरणादायी गोष्ट या सिनेमातून उलगडेल।
लोकप्रिय अभिनेत्री ऋता दुर्गुळेनं अनन्याची भूमिका साकारली आहे. अमेय वाघ, चेतन चिटणीस, रुचा आपटे, योगेश सोमण, सुरुवत जोशी हे कलाकारही सिनेमात लक्षवेधी भूमिकेत आहेत. सिनेमाचं लेखन आणि दिग्दर्शन प्रताप वड यांनी केलंय. बॉलिवूडची चांदनी अर्थात अभिनेत्री श्रीदेवी. तिच्या बहारदार व्यक्तिमत्वानं, सौंदर्यानं आणि अभिनयानं तिनं प्रेक्षकांवर राज्य केलं. एका यशस्वी करिअरनं प्रेक्षकांवर आपली वेगळी छाप पाडणाऱ्या श्रीदेवीचं 2018 मध्ये निधन झालं. आता श्रीदेवीच्या संपूर्ण आयुष्याची कहाणी आता पुस्तक स्वरूपात वाचता येणार आहे. श्रीदेवी द लाईफ ऑफ द लेजंड हे पुस्तक 2023 मध्ये प्रकाशित केलं जाणार आहे. श्रीदेवीचे पती बोनी कपूर यांनी बायकोच्या पुस्तकाची माहिती दिली आहे. श्रीदेवीची 5वी पुण्यतिथी येत्या 24 फेब्रुवारीला आहे. याच निमित्तानं तिच्या आयुष्यावर आधारित पुस्तकाच्या प्रकाशनाची तारीख जाहीर करण्याची शक्यता आहे. साधारण 2023च्या शेवटी पुस्तक प्रकाशित होण्याची माहिती समोर येते. मनोरंजन विश्वातील असे अपडेट्स जाणून घेण्यासाठी पाहत रहा कोकण 7 लाईव्हचं मनोरंजन एक्सप्रेस. आता पुन्हा भेटूया पुढच्या शुक्रवारी. तोपर्यंत पाहत रहा कोकण 7 लाईव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक होते गोकुळ दूध आणि दुग्ध उत्पादने.